सत्य साधून महापर्वताने एक लक्षात ठेवा, शिव म्हणजे कल्याण करणारी रात्र, एका रात्रीतच माणसाचा उद्धार करणारी रात्र शिव, शिव याचा अर्थच कल्याण करणारी रात्र, एका रात्रीमध्ये उद्धार, एका रात्री सोडून द्या, एका तासात काही महात्म्यांनी उद्धार करून घेतला, विठाला एक तास उरला, एका तासात उद्धार करून घेतला, आपल्या पुढे तर माय बापू नवरात्र शिवरात्र अशा रात्री आता एक नवविध भक्तीच्या करोनी नवरात्र आहे दादा, आणि ही महाशिवरात्र विठाला फक्त त्या दिवशी माय बापू नागबाबांचा एक गोड अभंग आहे, काहीच करायचं नाही, बा शिवरात्री व्रत करा येते बोलली जाते महाबापू त्या शिवरात्रीच्या दिवशी भावे पूजा आधी शिवलिंग, महाबापू पूजा करत असताना महत्वाचा आहे भाव, हे ध्यानात ठेवा, भाव बळे आवडे, ज्ञानोपरायणी स्पष्ट सांगलं, भाव बळे, भाव फार महत्वाचा आहे, का तर मालक दुसरं काही पाहत नाही, भाऊच पाहते, अंतरी आतलंच काय ते कणा कणात व्यापक आहे, तरी आतमधलं त्याला लवकर दिसतोय, विठाला बाहेर से तो खूप बनी अंदर की तो राम जाणे, त्याला माहित आहे मधात काय गलबला चालू आहे, मग मधातला भाव त्याला माहित असते दादा, एक लक्षात ठेवा, म्हणून भाव महत्वाचा आहे, भावे पूजा आधी पूजा केली भावानं तर महाराजांनी त्याचा लाभ सांगला, चुकेल चुकेल जन्माचे पुनरागमन नाही, पुन्हा पुन्हा जन्माला याची भानगड नाही, एका रात्री उद्धार विठाला शंभो महादेव म्हणजे वैराग्याचं दैवत,
आणि वैराग्याचं दैवत असल्यामुळं त्याच्या पूजेला काय असं साहित्य लय मंडळ लागते का? अजिबात नाही. एक बिल्व चंद आणि अक्षदा सांगा तुम्ही किती सोपा कार्यक्रम आहे. काय अवघड आहे? काही गोळा करायला खुर्द लागते. त्याच मालकाने निर्माण केला तेरा तुझको अक्षदा त्यानंच निर्माण केल्या चंदन त्यानंच. फक्त महत्वाचा तुमचा भाव विठाला प्रेम. प्रेम या शब्दाचा अर्थ भाव. जितकं प्रेम कुटुंबावर करता तितकंच प्रेम देवावर करा विठाला. नुकतंच असं महाशिवरात्रीचं पर्व पार पडलं दादा, आणि त्या पर्वावर मायबापू अशी ही सुंदर कथा चालू आहे. शास्त्रज्ञानी पारायण आणि नारायणाची प्राप्ती होती. तिथे महत्वाचं तेच आहे. कथा असू द्या की पारायण असू द्या, महत्वाचा भाव नाही का? कृपा करी Yeah.
हो दुसरं काहीच नाही. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मणी जागृती पांडुरंग. असं जर चिंतन केलं तर शेवटच्या टोकाला नाम चिंतन येईल. पहिल्या काळात ते लोक किती हुशार होते त्यांना माहित होत प्रपंचाचा व्याप आहे. पहिल्या काळातले लोक म्हणून मुलायचेच नावं ठेवायचे देवायचे. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न मोहन मुरारी हरी गोविंद दत्त माधव केशव. पहिले नाव मुलीचे नाव गंगा गोदावरी कावेरी पाद्मी सरस्वती पार्वती लक्ष्मी काय गुर नाव असायची. शेवटच्या टोकाला माणसाला प्रपंचिक माणसं असल्यामुळे आपल्याला आठवण कोणाची याची मरती वेळ कोराची नाही तर पोरीची. पोरगी लांब आहे हो माझ्या पोरीला भरवा गंगा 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 बोलत्या गंगा नावात वाचे म्हणता गंगा भागवतातच कथा आहे नाही का. त्यासाठी देवाने विमान पाठवतो. काही माणसं म्हणतील बरं आहे महाराज तुमचा देव लेकरायचं नाव घेतलं तरी त्याचा उद्धार करते विठाला लक्षात ठेवा. विश्वाचा मालक अगोदर हो त्या देवाचेच नाव आपण लेकराचे ठेवले. माय बाबा एक लक्षात ठेवा शेवटच्या टोकाला नाम चिंतन आलं पाहिजे. मी असाच दृष्टांत सांगू लागलो. आमच्या इथे दोन तीन पोर आले मी बाबा आणि शेवटच्या टोकाला नाम चिंतन केलं तर महाराजाने सांगितलं म्हणलं त्याला धोका नाही त्याला माझे बाबू आनंदच नाही. म्हणले त्यांचा आजा होता 95 वर्ष दवाखान्यातून आणलं. डॉक्टरने सांगितलं म्हणजे आता खाऊ पिऊ घाला काही खरं नाही. ते म्हातारे कवा रेंज पकडू लागलं आणि कवा सोडू लागलं म्हणजे कवा ध्यानावर यायला कवा नाही. पोर जरा हुशार होते म्हणजे आम्ही आमच्या बापूला नाम चिंतन करायला होतो. हो म्हणले त्याला नित्य नेम करावं लागते ना. म्हणले आहो पहा तुम्ही म्हणले म्हातारीच्या पलंगापाशी एका कुंटलचं गव्हाचं पोतळ स्टूलवर ठेवलं आणि पतीनं फाडलं. ते गहू अशी पिवळी जळत खाली पडू लागली. त्या म्हातारा आलं ध्यानावर पाहिलं हे बरोबर म्हणला ते म्हणले काय म्हणता बापू. अरे काय म्हणता म्हणून विचारायली होती पिवळी जळत गहू खाली पडायलीत म्हणले. म्हणले काय करा पुन्हा विचारायली म्हणजे तोंड घेऊन काय करा धावणार ना सुचलीया ना. ते आमच्या घराचं बोलत होतं म्हणजे बोलू आम्हाला आता म्हणते म्हणजे मग तर आमचं नाव नाव घेते म्हणजे देवाचं शिवा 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 प्रयत्न करू आणा म्हणले ते बापू म्हणले ते दाभन आणली सुतुरी आणली काय करा त्याला टाचा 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 टाचाच म्हणत मिळते ते विठाला विठाला. सोपा कार्यक्रम आहे का माय बापू नाम चिंतन याला तीळ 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 पुण्याचा सापडे पुण्याचा साठा पाहिजे तीळ तीळ थेंबे थेंबे म्हणतो की नाही तळे साचे तसं तिळा तिळा नका पुण्य होईना मात्र त्याचं गठोड पाहिजे. तेव्हा वाणीवर नाम चिंतन शेवटच्या टोकाला येण्यासाठी किती पुण्य पाहिजे दादा एक लक्षात ठेवा. चांगल्या चांगल्याच्या येत नाही विठाला विठाला. मिळवण्यासाठी बोलत नाही येऊ
भारीचा केला भागवतात कथा आहे. कोण्या राजाने? जनभरत नावाच्या राजाने. सांगा तुम्ही, राजाचा त्याग केला, गंगेच्या तीरावर आश्रम बांधला. सांगा तुम्ही, राजाचा त्याग म्हणजे काय? साधी गोष्ट असेल का? राजा म्हणजे साधी किती संपत्ती? 18 भाग. सांगा तुम्ही माय बाबू, 500 फूट बोर मारला तरी बग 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 धुडा तू खाय. सांगा तुम्ही, हाय बगीचा कोणी ग? पहिल्या काळात 18 भार वनस्पती, आता कोणती वनस्पती आहे? मला तर दोनच दिसायल्या, येड्या बाबळी आणि पिसळली. आपली येड्या बाबळी ते गांजर गवत विठाला. एवढ्या संपत्तीचा त्याग केला हे सुख सांडोनिया कासया योग सेवेती. सांगा, गंगेच्या तीरावर आश्रम केला. कथा सगळ्याला श्रुत आहे, महाराजांनी सांगितली असेल दादा. आणि फक्त त्या हरणाच्या पिल्ल्यावर प्रेम केलं दादा. माझ्या हरणाचं कस, माझ्या हरणाचं कस घाला तू घातला. सांगा तुम्ही, परमार्थ इतका कठीण आहे विठाला. हजारो काम माग टाका आणि परमार्थ करा. झड झडूनी भक्तीची कितीतरी पुरावी आता. उठा जागे एक एक येवनी कोटी कोटी थांबवायचे असते. याला मिथ्या म्हणले माय बाबू, एक लक्षात ठेवा, याला माझं म्हणू नका. माझं म्हणलं की दुःख भोगावच लागते विठाला. कधी त्याला माझं म्हणलं नाही, फक्त मालकालाच म्हणलं, तुका म्हणे माझे नवतील आणि एका चक्रपाणी. निश्चित प्रपंचात असून निश्चित राहा, मात्र ते प्रपंच करत असताना कसा करा? हो,
अलिप्त कमळ जळी जाई नावही पाण्यावरच पाहिजे. नावच पाणी आलं तर ते बुडते. त्यांचा त्याग करू नका. नका त्यागू एक नंबरचे घर बांधा. इरिगेशनची शेती करा. बिमार पडले की माणसं डॉक्टर कडे जातात. डॉक्टर मेडिकल लिहून देते. सकाळ दुपार सायंकाळ गोळ्या घ्या. मग गोळ्या आवडीने घ्यावा की गरजेने घ्यावा? गरजेनं उत्तर बरोबर आहे. मग संसार गरजेनं करावं की आवडीनं? गरजेनं करायचा. इथे ठमा मायपाशी कोणीच पुजारी नाही. जय यायला संन्यास विठाला विठाला बरोबर करणार. एक लक्षात ठेवा, जशा गोळ्या घेतो तसा प्रपंच गरजेनच करायचा. गरजेनं म्हणजे आपल्या मुलाला मुलगा झाला त्याचं नावच आहे ना तू. ना तू तुझी गरज नाही. उपस्थ ना तू तुझी गरजच नाही. ते बारीक पोरग म्हणते ना आजा मैदान मे आजा. आजा मैदान मे आजा. नातू झाला की सगळा प्रपंच मुलायच्या हातात द्यायचा. पोरायला पाटावर बसवायचं, कुंकू लावायचं, कमरेच्या जाणीवेच्या चव्या काढायच्या. काय पासबुक सगळ्या पोरायला कुंकू लावून द्यायचं. पोरो हे घ्या म्हणायचं. आजवर आम्ही तुमचे बाप होतो, आता तुम्ही आमचे बाप. हे सगळा कारभार तुम्ही सांभाळा. पोरं म्हणतील महाराज असा होता असा असा. पुढच्या वर्षी तारीख ठेवाच. सोयाबीनचं तुरीचं सगळं बजेट आम्हाला येईल. निश्चित पोरायच्या हातात द्या. मात्र पोरं माळकरी असती, आई बापाचं ऐकत असते, नाही तर रोजही लेझिम खेळणारी असते. तर मोरोसोर चाव्या देऊ नका. त्याने चांगोळ घातल्यावर तोडून घेऊ अडकू द्या नाही. विठाला ज्ञानेश्वरी गीता आणि मायबापा मरण कसं असं असे दोन्ही ग्रंथ गोड तुमच्या गावामध्ये आदरणीय तातेरावजी महाराज आमचे गोड शास्त्रला ज्ञानेश्वरी पारायण. आदरणीय मायबापू एक लक्षात ठेवा, जगदीश बाबा युवा मायबापू तीर्थंकर त्यांच्या मुखातून गोड अशी भागवत कथा. आणि मायबापू आजचा दिवस मागणी प्रकरणातला म्हणून अभंग मागणी प्रकरणात जगद्गुरु तू खबर या भगवंताकडे मागणी मागायची. त्याचं एक लक्षात ठेवा, आज मागायचंच असते. विठाला जर विचार केला तर ते कोणाकडेच काही मागत नाही. हात पसरणं म्हणजे हो अजिबात जमतच नाही त्यांना. दादा का? तर या जीवाची ताकद अशी आहे, तुका म्हणे करी ब्रह्मांड फेरवेले. हात पसरी म्हणजे हात अजिबात कोणापुढेच पसरायचा. माणसापुढे काय देवापुढे नाही. का? तर देवाला भक्त आवडतं. मात्र कोणते काही ना मागे कोणाशी. तोची आवडे देवाशी. विठाला लक्षात ठेवा. भिक्षा पात्र अवलंबी
दाजी झाले नो भाचे मांजर आणि भीक मागे दारोदा राजेबा कोणालाच काही मागायचं नाही दादा. काही माणसं म्हणतील मला तुम्ही सांगायला मागायचं नाही आणि अभंग तर मागणी पर करणार तुकोबर स्पष्ट मागायला येत नव्हतं. एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा माय बापू, साधूची मागणी आणि आपली मागणी जमीन आसमानचा फरक आहे. जगद्गुरु तुकोबरही मागणी मागायली आणि आपणही मागणी मागायलो, राजेबा तसा कसा जाणलो? जगद्गुरु चे विचार कोठ आणि आपली कोठ? विठाला विठाला एवढ्या गाड्या नाही, काही नाही, विज्ञान नव्हतं विकसित. बाई बाई आला संध्याकाळचा 9-10 आल्यानंतर सासरवाडीत गेला, जेवण बिवण झालं, सकाळी तुटला बाहेरच्या दिशेला निघाला. पहिल्यांदा बाहेर जावं लागायचं, गावातल्या लोकांनी पाहिले म्हणजे जवाई आली, जवाई आली, राम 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 राम, कवाली रात्री आली, कवाली द्यायची स्नान संध्या होईपर्यंत. खेड्यातले लोक चला आमच्याकडे चहा प्यायला, चला आमच्याकडे, आजही निघत की नाही खेड्यात, आजही प्रेम आहे दादा. एक लक्षात ठेवा, एक पाहुणा येऊ द्या, गावभर त्याला भिवू देत, आजही मी विठाला विठाला